नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, काल रात्री भंडाऱ्यामध्ये जी दुर्घटना झाली त्याच्याबद्दल तुम्हा सगळ्यांना माहिती असेल ही एक अपेक्षा. ज्यांना माहिती नाही अशांसाठी मी सांगतोय. भंडाऱ्याच्या हॉस्पिटलमध्ये रात्री 2 वाजता आग लागली होती. ज्या वॉर्डमध्ये 17 बालकांना ठेवलं होतं तर त्या वॉर्डमध्ये आग लागली. तिथं 10 जणांचा मृत्यू झाला. म्हणजे जे नवजात बालक असतात 1 महिन्यापासून 3 महिन्यांपर्यंतचा किंवा 1 दिवसापासून 3 महिन्यापर्यंतचा त्यांचा एक एज ग्रुप असतो. म्हणजे जे काही ज्यांना अशी गरज पडते की जन्म झाल्या त्यांना ऑक्सिजन दिला जावा किंवा काही स्पेशल ट्रीटमेंट दिली जावी, तर अशांना त्या वॉर्डमध्ये ठेवलं जातं. आणि त्यात 17 जण होते, त्यापैकी 10 जणांचा जळून किंवा ऑक्सिजनच्या कमतरतेमुळे मृत्यू झाला आहे. मग आता याला रिस्पॉन्सिबल कोण हे कारण शोधणं हे गव्हर्नमेंटकडून सुरू आहे किंवा यंत्रणांकडून सुरू आहे. मात्र स्वतःच्या चुका कुणालाच दिसत नाहीत आणि त्या त्यांच्या चुका आहेत. जर वेळेतच सेफ्टी मेजर्स चेक केले असते, ज्या ऑथॉरिटीजकडून फायर रिलेटेड सेफ्टी फीचर्स त्या हॉस्पिटलमध्ये आहेत का ते जर चेक केले असते किंवा तुम्ही ते रिन्यू केले का, सर्टिफिकेटसुद्धा दिलं जातं ते रिन्यू केले का, अशा सगळ्या गोष्टी जर वेळोवेळी जर तपासल्या तर अशा प्रकारचे इन्सिडेंट्स आपल्या देशामध्ये होणार नाहीत. म्हणजेच जी सिस्टीम ही या घटनांची चौकशी करणार आहे तीच सिस्टीम याच्यासाठी रिस्पॉन्सिबल आहे. आणि भविष्यामध्ये जर तुम्ही या चुकांमधून सुधारला नाही, शिकला नाही, तर तुम्ही सुद्धा याच घटनांचा एक भाग असाल. म्हणजे तुमच्याकडून ह्या चुका होऊ शकतात. तर या ज्या घटना आहेत तर त्या आपल्याला ॲज अ अधिकारी म्हणून किंवा एक सामान्य नागरिक म्हणून सुद्धा बरंचसं काही शिकवणाऱ्या असतात. मी तुम्हाला आजच्या या सेशनमध्ये भारतामधल्या अशा घटनांबद्दलची माहिती सांगणार आहे, जेणेकरून तुम्ही ज्यावेळेस अधिकारी व्हाल किंवा तुमच्याकडे काही अशा ऑथॉरिटीज आल्या तर तुम्ही तिथं तुमचं काम हे अगदी कर्तव्यदक्ष पद्धतीने हाताळाल, हीच एक अपेक्षा. भारतामध्ये नॅशनल क्राईम रेकॉर्ड ब्युरोकडून 2015 साठी जी आकडेवारी प्रकाशित करण्यात आली त्यानुसार 17,700 नागरिकांचा मृत्यू हा 2015 या एका वर्षामध्ये फायर ॲक्सिडेंट्समुळे झालेला आहे. ओके, यामध्ये 62% प्रमाण हे महिलांचं आहे. म्हणजे ज्या 17,700 जणांचा मृत्यू झाला त्यामध्ये 62% महिला आहेत. आणि जर तुम्ही सरासरी काढली तर दररोज 48 जणांचा मृत्यू हा फायर ॲक्सिडेंटमुळे होतोय भारतात 2015च्या या अहवालानुसार. खरं तर हा रिपोर्ट 2018 मध्ये आला होता आणि ही आकडेवारी 2015ची आहे. असाच रिसंट सुद्धा एक इंडिया रिस्क सर्वे 2018चा प्रकाशित झाला आहे, ज्यानुसार भारत जगातला 3ऱ्या क्रमांकाचा देश आहे जिथं फायर ॲक्सिडेंटचा नंबर सगळ्यात जास्त आहे. ठीक आहे, म्हणजे अशा वर्स्ट केसमध्ये जिथं आपल्या अधिकाऱ्यांच्या किंवा ऑथॉरिटीजच्या चुकांमुळं आपल्याला जीव गमवावे लागतात, तर अशा रँकिंगमध्ये आपण नेहमी टॉपवरती असतो. जसं इथं सुद्धा जगात संपूर्ण देशांच्या तुलनेमध्ये भारत 3ऱ्या स्थानावरती आहे. त्यानंतर 2014-15 मध्ये तर कमर्शियल बिल्डिंग्समध्ये आग लागण्याचं प्रमाण हे 300% वाढलं होतं. ठीक आहे, त्यानंतर आपल्या मिनिस्ट्री ऑफ होम अफेअर्सकडून सुद्धा काही आकडेवारी प्रकाशित करण्यात आली आहे, ज्यानुसार आपल्या देशात 8,599 फायर स्टेशनची गरज आहे. मात्र देशामध्ये एकूण आहेत 2,087. म्हणजे अग्निशामक जे घरं असतात तर ते आपल्या देशात एकूण 8,599 असायला पाहिजेत, मात्र आपल्या देशात आहेत 2,087. म्हणजे आपण खूप पाठीमागं आहोत. इवन आपल्या देशामध्ये फायरमॅन्स म्हणजे अग्निशामक दलामधले जे कर्मचारी आहेत तर त्यांचा नंबर सुद्धा खूप कमी आहे. कर्मचारी आपल्याला कमी पडत आहेत. जवळपास 5,60,000 कर्मचारी आपल्याला या अग्निशामक दलामध्ये कमी आहेत. ठीक आहे, तर ही तर आकडेवारी आपल्या मिनिस्ट्री ऑफ होम अफेअर्सकडून गृह मंत्रालयाकडूनच प्रकाशित करण्यात आलेली आहे. असाच 2019 मध्ये एक रिपोर्ट प्रकाशित झाला आहे, इंडिया रिस्क सर्वे 2019. 2019 हा रिपोर्ट आहे, ज्यामध्ये 2010 ते 2014 या वर्षांचं ॲनालिसिस करण्यात आलं. ती तर आकडेवारी खूप भयानक आहे. 2010 ते 2014 या 4 वर्षांमध्ये 7,743 जणांचा मृत्यू हा फक्त शॉक सर्किटमुळे झालेला आहे. म्हणजे आत्ताचा सुद्धा जो काही इन्सिडेंट घडला त्याला सुद्धा इलेक्ट्रिक शॉक सर्किट हे रिझन सध्या समोर केलं जात आहे. तर अशाच इलेक्ट्रिक शॉक सर्किटमुळे 2010 ते 2014 मध्ये 7,743 जणांचा मृत्यू झाला आहे, जे की एकूण मृत्यूच्या 7% एवढा आहे. ठीक आहे, त्यानंतर 2010 ते 2014 या 4 वर्षांमध्येच अशा प्रकारच्या आगीच्या घटनांमध्ये 1,13,961 जणांचा मृत्यू झाला आहे. म्हणजे जवळपास 1,14,000 जणांचा मृत्यू हा या 4 वर्षांमध्ये झाला आहे. जर तुम्ही दररोजचा मृत्यूचा नंबर बघितला तर हा अराउंड 68 पर्यंतचा आहे. ओके, मग आता तुम्ही विचार करा की आपण कुठल्या कुठल्या घटनांवरती चौकशीच बसवायची आहे का फक्त आपण असंच करत राहायचं की अशी काही घटना झाली की नंतर मग 4-5 लोकांना सस्पेंड केलंय. आता अशा काही घटना घडून गेल्यानंतर ना केस स्टडी केल्या जातात. तर अशी एक केस स्टडी आहे दिल्लीमधल्या घटनेची.
2019मध्येच दिल्लीत अनाज मंडीमध्ये आग लागली होती एका बिल्डिंगमध्ये. 43 जणांचा तिथं मृत्यू झाला होता. तर त्या घटनेमध्ये नंतर चौकशी केल्यानंतर, इन्व्हेस्टिगेशन झाल्यानंतर अशा काही गोष्टी समोर आल्या की आग लागल्यानंतर जे काही इमर्जन्सी एक्झिट रूट जे असतात ना, तर ते ब्लॉक असल्यामुळे लोकांना आगीतून बाहेर पडता आलं नव्हतं. ओके, म्हणजे जे आपण बघतो ना की कुठंतरी कुठल्या ना कुठल्या बिल्डिंगमध्ये असे काही फायर एक्झिट असतात, इमर्जन्सी एक्झिट असतात, तर ते एक्झिटच ब्लॉक होते. तिथं केबल नेटवर्क्स होते आणि त्या केबलमुळे सुद्धा काय झालं, एका केबलमध्ये जे शॉक सर्किट झालं तर ते अख्ख्या केबलच्या पूर्ण जाळ्याला झाल्यामुळे अख्ख्या बिल्डिंगमध्ये आग लागू शकते. ठीक आहे. त्यानंतर आजूबाजूला पडलेला कचऱ्यामध्ये प्लॅस्टिक असतं, कागद असतो, काही असे काही घटक असतात की ज्यामुळं आग लवकर पेटू शकते, विझत नाही. तर या घटनांमुळे सुद्धा आगीचं प्रमाण वाढतं किंवा आग विझवायला अवघड जातं आणि त्यात मग अशा दुर्घटना घडतात. आपण जर या भंडाऱ्यामधल्या घटनेचा जर बघितलं तर ऑलरेडी मुलांना ऑक्सिजन जिथं जास्त आहे अशा वॉर्डमध्ये ठेवलेलं असतं आणि तिथं जर आग लागली तर ऑक्सिजन जास्त असल्यामुळे ती आग विझवणं आणखीन डिफिकल्ट जाणार. तर तिथं तर पहिल्यापासून सेफ्टी मेजर्स असणं, ते प्रॉपर फायर रिलेटेड जे सेफ्टी इक्विपमेंट्स असतात तर ते असणं खूप गरजेचं होतं, जेणेकरून ती आग वगैरे विझवता येईल. तर त्याचं चौकशी वगैरेचा भाग आहे. मात्र तुम्हाला जे मी काही नंबर्स सांगितलेत तर त्यावरून तुमचे तरी ॲटलिस्ट थोडेफार डोळे उघडले गेले असतील. कारण आपण इरिस्पॉन्सिबल राहणं हे इतरांच्या जीवाला येऊ शकते, इतरांचा जीव त्याच्यामध्ये जाऊ शकतो. तर आजच्या सेशनमध्ये तुमची इथंच रजा घेतो. भेटूत आपल्या येणार लेक्चर्समध्ये. पुढे तुमच्यासाठी काही नंबर्स दाखवले ते पण तुम्ही बघू शकता. जय हिंद, जय महाराष्ट्र.